श्रीगोंद्यात शाळेला शिक्षकच नसल्यानं ग्रामस्थांनी शाळेला टाळं ठोकलं. पंचायत समितीच्या विद्यार्थ्यांचा ठिय्या देखील यावेळी मांडला होता. तर श्रीगोंदा तालुक्यातल्या कवठा येथे ही समस्या भेडसावत आहे. कवठा येथील गवळवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्यास शिक्षकच उपलब्ध नाही, त्यामुळे ग्रामस्थांनी संतप्त होऊन या शाळेला टाळं ठोकलंय. आजच आम्हाला कायमस्वरूपी शिक्षक द्या अशी मागणी करीत गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनात ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांनी देखील ठिय्या मांडला. गटविकास अधिकारी यांनी तात्पुरत्या शिक्षकाची नेमणूक करत 30 सप्टेंबरपर्यंत कायमस्वरूपी शिक्षक देण्याचं आश्वासन दिलं. जिल्हा परिषद शाळेत पट टिकून ठेवण्याचं आव्हान असताना काही शाळांना शिक्षकच नसल्याची खंत यावेळी ग्रामस्थांनी बोलून दाखवली. गवळवाडीची शाळा ही आदर्श आहे, तर शिक्षक नसल्यानं या शाळेपुढे अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. आदर्श शाळेची अशी परिस्थिती असेल तर इतर शाळांची काय, असा देखील प्रश्न यावेळी ग्रामस्थांना पडलाय. तर यावेळी विद्यार्थ्यांची डबा खाण्याची वेळ झाल्यानं विद्यार्थ्यांनी गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनातच डबे सोडून जेवण केलं. रिक्त असलेली ही शिक्षकाची जागा भरण्यासाठी अनेकदा पाठपुरावा करण्यात आलाय, मात्र शिक्षण विभागाचं त्याकडे दुर्लक्ष झालंय. गटविकास अधिकाऱ्यांनी यावेळी ग्रामस्थांची समजूत काढली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गवळवाडी येथे बदली शिक्षक मिळण्याबाबत, कायमस्वरूपी बदली शिक्षक मिळण्याबाबत त्यांचं विनंती आहे. तर आज आम्ही पंचायत समितीच्या वतीने त्यांना जगताप नावाचे शिक्षक दिलेले आहेत आणि वरिष्ठ कार्यालयाकडे मागणी नोंदवून कायमस्वरूपी शिक्षक मिळण्याबाबत प्रयत्न करण्यात येतील असं सांगितलेलं आहे. त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी हनुमंत गवळी, दादा गायकवाड, रामभाऊ गवळी, आप्पा गायकवाड, भाऊसाहेब सुपेकर आदी उपस्थित होते. प्रतिनिधी गणेश कवीटकर, सी न्यूज मराठी, श्रीगोंदा.